ठिकाणे भगवान परमात्मा जन्माला आला आणि म्हणून सगळ्या गवळणीने काय केलेलं आहे तर गुढ्या उभारलेल्या आहेत, असे सुंदर तोरणं लावलेले आहेत आणि आपापल्या दारासमोर कथा कीर्तन चालू आहे, पण त्याला शब्द वापरला करती कथा गाते गाणे। आता कथा समजू, आपण एखाद्याने हरिविजयाची कथा लावली असेल, एखाद्याने पांडव प्रतापाची लावली असेल, एखाद्याने भागवताची लावली असेल, पण गाणे नेमके कोणते त्या गात असतील? मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है असं गाणं असेल का ते? नाही। नक्कीच या जगाचा जो बाप आहे ब्रह्मांडाचा मालक त्याचं ते गाणं असेल। एकदा सगळ्यांनी हात वर करा। तेवढ्यामध्ये आवाज पहारेकऱ्याच्या कानावर गेला, पहारेकरी जागे झाले, कंसाला बातमी दिली। कंस आला, देवकी म्हणते दादा यावेळेला मुलगा नाही मुलगी आहे, म्हणते मुलगी असतो मुलगा इकडा घेतलं, बाहेर आला, दरदर फिरवलं आणि शिळेवर आपण प्राण घेणार तेवढ्यामध्ये ती त्याच्या हातातून सटक गेली। वध करणारा माझ्या अगोदर उपजलेला आहे आणि गोकुळात वाढतोय। लगेच तातडीची सभा, पुतना मावशीने विडा उचलला, मावशी सौभाग्याचे अलंकार अंगावर घातले, आपण पाहिले ते कोणते कोणते होते ते, पुतळ्या डोरलं साकळ्या पैंगण कमरेला कमर पटा नाकात नसोली सगळा थाट माट केला नसले मावशीनं आपल्या स्तनामध्ये विष धारण केलं। ट्रायल बेसिसवर तिनं बरेच लहान बालक मारत मारत सहाव्या दिवशी मावशी गोकुळामध्ये आलेली आहे। देवांगणे सारखं रूप आहे, सौंदर्याची खाण आहे, सौभाग्याचे अलंकार अंगावर परिधान केलेले आहेत आणि यशोदा मावशीच्या घरात घरी आलेली आहे आणि तिकडूनच तिनं आवाज दिला यशोदे। आता तो राक्षसिणीचा आवाज झाला, तो काय किरकोळ आवाज नव्हता, तिच्या त्या आवाजानं सगळं ब्रह्मांड दणाणलं। महाराज यशोदा माता बाहेर आली, म्हटले काय रे एवढा आनंद उत्सव साजरा करणं चालू आहे, मी बाजूच्या गल्लीत राहते मला साधं कळवलं सुद्धा नाही। यशोदा मातेनं पहिलं पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत तिला न्याहाळलं, पण ओळख कुठेच लागत नव्हती, जे हरीची नव्हती रामकृष्ण हरीची नव्हती आणि कोणतीच नव्हती। त्याच्यामुळं टेन्शन न घेता यशोदा माता म्हटली असो अतिथी देव भोया ज्ञान घरात घेतलं, बसायला पाठ दिला, पाठीला एक पाठ दिला आणि म्हटले मावशी कसं येणं केलं? अगं कसं म्हणजे काय, तुझ्या घरी एवढा आनंद आहे आणि तुझ्या बाळाला पाहण्याकरिता आली,
आंगण टोपर घेऊन आले म्हटले आणि मग यशोदा माता म्हणते हो ते नेमकं झोपी गेलो. आता ज्याला झोपी घातलं होतं त्याने विचार केला आपण काय झोपा काढण्यासाठी आलो का म्हटले नाही ना महाराज. त्यानं पाळण्यातल्या दोऱ्या धऱ्या रडायला सुरुवात केली. रडताना बाळ राहीना ग रडताना बाळ राहीना नाना परी समजावीते मागेल ते खायावेते झोपटून निजविते परी आजचा डोळा लागेला. नाना परी करीतो छंद रडतो हागस सुंद सुंद नेत्रातून वाहे बिंद परी आजचा डोळा लागेला. एका जनार्दनी माय घरोघरा प्रती जाय कृष्णा जा नावे ते काय. महाराज रडायचा तो थांबत नाही. मग ही म्हणते काय ग यशोदे मला म्हणते तू झोपी गेला तो जागाय आण त्याला इकडे. आणि मग यशोदा माता भगवान परमात्म्याला त्या पाळण्यामधून उचलते आणि यशोदा माता त्या बाळाचे पापे घेते आणि पुतना मावशीच्या मांडीवर ठेवते. पुतना मावशी विचार करते ज्याला मारायचा आहे तो तिथं जन्माला येणार होता इथं आला. नक्की शक्तिमान असला पाहिजे पण ज्याला मारायचंय तो कमीत कमी कसा आहे त्याचं तोंड तरी पाहू द्या ना. आणि मग पुतला अमावशीला भगवंताचं मुख पाहायला सुरुवात केली. सावळा देखील आनंदाचा राक्षसिनीच्या कुळात आहे पण भगवंताला पाहिलं तटस्थ झाली. क्षणभर देवाने आठवण केली मावशी आता मला मारण्याकरिता आली ना तू. मग आता तुझं काम कर. पुतना मावशीने आपलं स्तन भगवंताच्या मुखात दिलं ते काही घेईना. शेवटी घेतलं नंतर ते रक्त ओढलं देवाने डोळे बंद केले. आता हे बंद का केले याची 12 कारण भागवतात सांगितली ते आपण पाहिली त्याच्यामुळे आता काही सांगणार नाही. ती भगवंताने डोळे बंद केले आणि मग पुतना मावशीच्या आतमधलं दूध स्तनामध्ये असणार रक्त आणि विष ओढलं आणि त्यानंतर पंचप्राणाला हात घातला. पंचप्राणाला हात घातल्याबरोबर मावशी किंचाळली कृष्ण सोड. तो म्हणला मावशी मी एक तर बळच कुणाला धरत नाही. आणि एकदा धरलं की मग त्याचं वाटोळं गेल्याशिवाय मराय तयार हो. एका मिनिटात पुतना गतकाळ झाले. पुतना म्हणजे वासना आहे. परमार्थामध्ये पदार्पण करताना देव पहिली वासना मारतो आणि नंतर मग पुढचा मार्ग होतो. पुतनेला मारला तिचे शरीराचे तुकडे केले त्या गोकुळवासियाने तिचा अंत्यविधी केला. त्याचा सुगंध गोकुळापर्यंत आपल्या मथुरेपर्यंत गेला आणि कंसाला ही बातमी कळाली. लगेच तातडीची सभा महाबळ भटाला पाठवली. त्याच्याकडे बरेच पंचांग होते पण महाराज तो राक्षस होता आणि त्यानं ब्राह्मण काकाचा वेष धारण केला. धोतर नेसलं पंचा घातला जानवं टाकलं सगळीकडे गंध लावलं आणि हातामध्ये ते पंचा घेऊन आला महाराज. तो भविष्यावरे गोकुळाकाला नेमकं गर्गमुनीने नामकरण विधी केला होता आणि त्याचं भविष्य सांगून गेले होते त्याच्यामुळे त्याला गिर ऐक काय मिळत न. आता भविष्य सांगायचं म्हटलं तो काय फुकट सांगणार होता का. त्याची काहीतरी दक्षिणा असेल का नाही. महाराज शेवटी येस जर म्हटला तुम्हाला भविष्य सांगायचं असेल तर आपल्या इकडे कशाला फिरत बसता. आमच्या नंदराजाला मुलगा झाला म्हणजे तिथं जा तिथं तुम्हाला भरपूर दक्षिणा मिळेल. आणि मग याला तेच पाहिजे होतं तो तिथे गेला आणि यशोदा मातेला म्हटला माते मी याचं भविष्य सांगण्याकरिता आलो. यशोदा माता म्हणते हो कालच गर्गमुनीने भविष्य सांगितलं. म्हटले अहो गर्गमुनीने सांगितलं पण माझंही काय ऐकून घ्या ना माझी काय दक्षिण जास्त नाही. आणि मग यशोदा मातेला सांग म्हणून सांगितलं म्हणे ज्याला ज्याचं सांगायचं त्याला समोर आणा. असाच पाळणा होता. त्या पाळण्यासकट यशोदा मातेनं बाळाला पुढे आणलं आणि मग भगवंताची आणि या महाबळ भट नावाच्या राक्षसाची दृष्टादृष्ट झाली. आता
देवाच्या दृष्टीला ही मंडळी टिकू शकत नाही, त्याची वाचाच बंद झाली. 2 मिनिटं झाले, 5 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाले, तो बोलतच नाही. शेवटी म्हणते अहो भविष्य सांगा. तो म्हटलो म्हटला मावशी भविष्य सांगतो पण एका अटीवर. म्हणले काय अट आहे? म्हटले मी इथून जिवंत घरी गेलो पाहिजे माझ्या. अट काय आहे? भविष्य सांगतो पण मी जिवंत गेलो पाहिजे. म्हटले असं काय बोलता महाराज, मला काही कळत नाही. नाही म्हटले एवढा वर जर तुम्ही मला देणार असाल तर भविष्य सांगतो. म्हणले ठीक आहे. या गोकुळची नंद राजाची पत्नी म्हणून, या बाळाची आई म्हणून मी तुम्हाला महाराज वचन देते, तुम्ही बिनदास याचं भविष्य सांगा, तुमच्या जीवाला धक्का लागणार नाही. कोण बोलतंय? यशोदा माता. ठीक आहे म्हटले. पंचांग काढलं आणि त्या बाळाचं भविष्य सांगायला सुरुवात केली. म्हणले हा मूळ नक्षत्रावर जन्माला आला, हा चोऱ्या करेल, चाळ्या करेल, नको नको ते वाईट धंदे करेल, त्याच्यापेक्षा एक करा, याच्या सगळ्या त्रासातून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर आताच्या आता याला मारून टाका. आता आपला मुलगा कितीही बिलुंदर जरी असला बरं का, पण त्याला जर एखाद्या सांगत याला मारून टाका तर कोणी एखादा मायबाप तयार व्हायचा मारायला? कितीही असू द्या, मारायला तयार होणार नाही. यशोदा माता म्हणजे महाराज कोण सांभाळून बोला, काल गर्ग मुली आले होते. आता गर्गाचार्याचा अधिकार आपण भागवतात पाहिला किती मोठा होता तो. या डुप्लिकेट बनलेल्या ब्राह्मण काकांनी म्हणजे वेशामध्ये असणाऱ्यांनी महाबळ भटांनी सांगितलं, म्हटला गर्ग तो चुकला गणितासी. गर्ग मुलीचं गणित चुकलेलं आहे. हे गर्ग मुलीचं गणित चुकलं, देव म्हटला माझी तू कितीही निंदा केली तरी मी सहन करतो, पण माझ्या भक्ताची माझ्या गुरुतुल्य व्यक्तिमत्वाची निंदा मात्र मला सहन होणार नाही. गर्ग मुनीचं गणित चुकलं असं म्हटल्याबरोबर खालच्या पाटाला देव म्हणतात पाठ भाऊ अहो भक्ताय काय स्वागत करा बामन काकाचं. खालचा पाठ उठला थोबार बडवायला लागला, पाठीमागच्या पाटानं पाठ बडवली, ज्या पाठात बसला होता त्याने ढुंगण बडवलं, इतकं मारलं कल्पनेच्या बाहेर. म्हटलं इथं काही थांबण्यात अर्थ नाही. मग धोतर असं वर धरलं पळायला लागला. तेवढ्यामध्ये खाट मावशी आडव्या आल्या. म्हणल्या महाराज तसं कसं काय जाता, आम्हालाही आमचं काम करू द्या. धोतर त्या खाटात अडकलं आणि विवस्त्र अवस्थेमध्ये तो पळाला त्याचं वर्णन नामदेव महाराज एका कडव्यामध्ये करतात. पंचांग फाटले धोतर गळाले हा विनोद नाही. ज्या वेळेला भगवान परमात्म्याची आणि एखाद्या सद्भक्ताची निंदा केली जाते त्यावेळेला देव सहन करत नाही. महाराज महाबळ भटाला आईनं सांगितलं होतं की तुझ्या जीवाला धक्का लावणार नाही. यानं जात्याला वरुट्याला मुखळाला उखळाला मुसळाला आणखीन जे निर्जीव होते सगळे त्या सगळ्यांना सांगितलं म्हणले गडे हो आज तुमची दिवाळी हा धुवून घ्या. उखळानं मुसळानं इतका महाबळवट मारला अक्षरशः संपूर्ण अंग हिरवंगार झालं. कंसाच्या समोर हात जोडून उभा राहिला. म्हणला देवा इथं माणसाला सांगावं वाटतं तरी ऐकत नाही, तिथं दगडानं प्रसाद द्यायला म्हटला मला. असो अशा अनेक खोड्या म्हणजे अशा अनेक दैत्यांना कंसाने पाठवलं यानं मारलं. आता देव थोडेसे मोठे झाले आणि डावा हात जमिनीवर ठेवू लागले आणि डाव्या पायानं रांगू लागले. तळवे तळ हात तळवे देव रांगायला लागले. रांगता रांगता सुद्धा देवानी अनेक लीला केल्या. उखळ त्या उखळाची जी लीला आहे ती लीला देवाने रांगताना केली. त्यानंतर माती खाण्याची लीला देवाने रांगताना केली. यशोदा माता म्हणते कृष्णा अरे किती खोड्या करणार तू, तुला हात जोडते आता तरी खोड्या करू नको. नको करू
ताकीद करते रही पुनाचा दारू नको नको करू काना आता तू यशोदेला म्हणतात माय आई मी नाही आता इथून पुढे खोड्या करणार. यशोदा माता गणपती बापाचा उपवास करते ते आपण पाहिलं. सगळा माल कोणाचा, हा माल कोणाचा, देवाला सांगितलं जातं की हा देव तुमचाच आहे. देव सगळा घट्ट करतो आणि यशोदा मातेला विश्वरूपाचं दर्शन भगवान तीन वेळा घडवतात. एकदा माती खाताना, दुसऱ्यांदा गणपती बापाच्या पूजेच्या वेळेला, दोन तीन वेळेला विश्वरूपाचं दर्शन घडवतात आणि त्यानंतर मात्र आता भगवंताच्या कुड्या काही थांबत नाही. आणि मग मात्र यशोदा माता म्हणते आता तुम्ही एक काम करायचं, वृंदावनामध्ये गाई चारण्याकरिता जायचं. वृंदावनामध्ये यायचं आहे देवाची आज्ञा प्रमाण म्हणून. सगळ्या बालगोपाळी आपल्या घरी जे काय होतं ते सगळं एका कपड्यामध्ये बांधलं आणि सगळे बालगोपाळ वृंदावनामध्ये आलेले आहे. हिरवगार ते वृंदावन, सगळीकडे हिरवीगार वनराई नटलेली आहे. बदरीयमुनीच पात्र आहे, त्याच्यामध्ये राजहंसासारखे पक्षी त्या पाण्यामध्ये पूजन करतायत. कोकिळे सारख्यांचं पूजन आहे, मोरांच्या टेकावर ऐकू येत आहे. कस्तुरी मृग आहेत आणि अशा मंगलमय वातावरणामध्ये भगवंताने सगळ्या बाल गोपाळांना त्या वृंदावनामध्ये आणलेले आहे. आणि मग दिवसभर काय करायचं म्हणून देवाने खेळ खेळायला सुरुवात केली. हा मामा पोरा, हा मामा किती सांगावं तरी न संपणारा माल आहे. तुका म्हणे पोते आणि देवे भरले नोहेरी ते, तरी किती शॉर्टकट शॉर्टकट न फळा लागलो पण तरी सुद्धा हे न संपणारा आहे. शेवटी सगळे बाल उपाळ सूर्य माथ्यावर आला आणि सगळे म्हणले देवा आता भूक लागली, कांदे भार पोटी भूक, काय खेळायचे सुख. मग देव म्हटले आता काय करायचं, तर काला करायचा. जगाच्या पाठीवरचा पहिला काला ज्यांनी केला त्याचं श्रवण आपण या ठिकाणी केलेलं आहे. भगवान गोपाळ कृष्णाने तो काला केला. सगळे बाल गोपाळ असे दोन रांगेत बसवले, आणलेल्या सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या
आणि मग भगवंताने त्या ठिकाणी सगळ्या बालगोपाळांना त्या सगळ्या शिदोऱ्या एकत्र करून तो काला दिला. पण गवळणींना मात्र याचा विरह झाला. गवळणींना प्रेम देण्याकरिता भगवंताने बासरी आपल्या ओठावर धारण केली आणि भगवंत बासरीच्या त्या बासरीमधून सप्तसूर काढायला लागले. वृंदावनी वेणू वेणू कवनाचा माय वाजे वेणू नादे गोवर्धन कानाजे धरी धरो वेणूचा नाद गवळणी झाल्या मधिवंद आहारे सावळीला कैसी वाजविली आहारे सावळीला मुरली नु हे केवळ पान तिने हरिला माझा प्राण संसार केला दाना विनन मी घर धंदा विसरले आहारे सावळीला. भगवंताने गोपिकांनाही प्रेम दिलं बालगोपाळांनाही प्रेम दिलं सगळे बालगोपाळ म्हटले देवा आता बस झाला आता खेळण्यात काही मजा राहिली नाही कारण सकाळपासून एक वाजतापासून माणसं तंगलेली आहेत त्याच्यामुळे आता इथून पुढे आमची कॅपॅसिटी संपलेली आहे. मग देव म्हटल्या तगड्या ज्या संतांनी हा काला केला त्यांचं एकदा प्रेमाने भजन करायचंय पण त्याच्याकरता पुन्हा एकदा हात वर करायचे वनामध्ये गोकुळामध्ये जो काला केला त्याच काल्याचा प्रसाद आज आपल्या सर्वांना या ठिकाणी पूजा पार्क या